स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण झटपट होणारी पण तितकीच चमचमीत अशी कोकणी स्पेशल फणसाच्या सुकलेल्या गऱ्यांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कोकणी स्पेशल फणसाच्या सुकलेल्या गऱ्यांची भाजी बनवण्यासाठी या वाटीच्या सहाय्याने 1.5 वाट्या इतपत मी फणसाचे सुकवलेले गरे 2 ते 3 तास भिजवून घेतलेले आहेत। त्यात 1.5 वाटी गऱ्यांचे या ठिकाणी हे 2 वाटी गरे फुलून रेडी झालेले आहेत। हे गरे 2 ते 3 तास मी भिजवून घेतलेत। त्याच्यासोबतच आपल्याला लागणार आहे 2 वाटी पाणी। ज्या वाटीच्या मेजरमेंटने तुम्ही गरे घेता त्याच वाटीच्या मेजरमेंटने पाणी घ्या। त्याच्यासोबतच इथे चवीनुसार मीठ, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, इथे 10 ते 12 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपल्याला लागणार आहेत ही 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि 1 मोठा चमचा तेल। फणसाच्या सुकलेल्या गऱ्यांची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा इतपत तेल ॲड केलेलं आहे। तेल आता छान गरम झालं आहे। त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात 1 छोटा चमचा इतपत मोहरी आणि ही मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे। मोहरी आपली तडतडायला लागली आहे चांगली। त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरा ॲड करूया। जिरा पण थोडंसं फुलू द्यायचं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात लसूण आणि कढीपत्त्याची पाने। एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आता त्याच्यामध्ये टाकूयात आपण अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार आपण त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करणार आहोत। तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे तिखट मसाल्याचा वापर करा। एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपण त्याच्यामध्ये हे फणसाचे गरे जे आहेत ते ॲड करूयात। आता 1 ते 2 मिनिटं मी हे गरे चांगले तेलामध्ये परतून घेतलेले आहेत। आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात। एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत। तर या ठिकाणी मी हे 2 वाट्या पाणी इथे ॲड करून घेते। आता आपल्याला फास्ट गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। या ठिकाणी 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून मी कुकर थंड होऊन घेतलेला आहे। तर आता आपण चेक करूयात आपले गरे शिजलेत का ते। तुम्ही बघू शकता आपले गरे खूप छान असे शिजलेले आहेत। पाणी पण व्यवस्थित आटलेलं आहे। आता आपण हे गरे सर्व करूयात। आता आपली ही फणसाच्या सुकलेल्या गऱ्यांची भाजी रेडी झालेली आहे। तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसते। खायला तितकीच अप्रतिम लागते। नक्की ट्राय करून बघा कोकणी स्पेशल फणसाच्या सुकलेल्या गऱ्यांची भाजी। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।